नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शिव सकाळ। आज आपण जाणार आहे मालवणला। आत्ता मी माझ्या गावी आहे कोयनानगरला। इथून आपल्याला 250-300 किलोमीटर ट्रॅव्हलिंग करून मालवणला जायचं आहे। सो लेट्स गो। मित्रांनो, आत्ता आपण ओझरडे वॉटरफॉलच्या इथं आलेलो आहे। माझ्या गावापासून 3 ते 4 किलोमीटरवर हा ओझरडे वॉटरफॉल आहे। इथं आम्हाला एका फ्रेंडला पिकअप करायचं आहे आणि त्याला घेऊन मग आम्ही खाली आलोरा जाणार आहे, चिपळूणला। मित्रांनो, आपण आत्ता आलेलो आहे 4था टप्पा नवजाच्या तिथे। इथे माझ्या मागे तुम्हाला जंगली जयगड दिसतोय आणि हा खाली पोफळीचा पॉवर हाऊस आहे। इथे या डोंगराच्या खाली पूर्ण पाणी आहे। टनेल, मोठे मोठे टनेल खणून कोयना धरणाचं पाणी खाली पोफळीच्या पॉवर हाऊसने नेलेलं आहे आणि ह्याचं बॅकवॉटरचं पाणी कोळकेवाडी डॅमला नेलेलं आहे। आपण जाताना कोळकेवाडी डॅम बघूयात पुढे। तुझसे चुरा लूं, तुझे खुद में छुपा लूं। आपण आता पहिल्या स्टॉपवर आहे। भूक लागलेली आहे जाम सगळ्यांनाच। आम्ही आत्ताच लांजा पास केले। अजून आम्हाला 100 किलोमीटर पुढे जायचं आहे मालवणला जायला। तर चला जरा पेट पूजा करूयात आणि मग निघूयात। तारकर्लीमध्ये जरा फ्रेश झाल्यानंतर आपण बीचकडे निघालो आहे। 5 मिनिटाच्या अंतरावर बीच आहे। तर मस्त हिरवळ आहे, नारळाची झाडं बघा माझ्या मागे। मालवणमध्ये पाऊस जास्त असल्यामुळे इथं बैठी घरं जास्त असतात, कौलारू घरं। आत्ता आम्ही देवबागमध्ये आहे। तारकर्ली बीचपासून देवबाग बीच 2 किलोमीटरवर आहे आणि मालवणवरून 15 किलोमीटरवर आहे। हळूहळू वाट काढत आम्ही बीचकडे निघालो आहे। आपण बीचवर पोहोचलेलो आहे। अथंग देवबाग बीच आहे।
हा माझा भाऊ सूरज, हा शैलेश. इकडे लवकर. हा अशोक आणि तो निलेश. आज आपला कोकणात पहिला दिवस आहे. आपण आता मालवणमध्ये आहे, देवबागमध्ये. आणि हा निळाशार समुद्र किनारा तुम्हाला समोर दिसतोय. माझ्या मागे इकडे देवबाग, त्या पलीकडच्या साईडला एक नदी येऊन समुद्राला मिळते, म्हणून इथे देवबाग संगम असं नाव पडलेलं आहे. आता आपण रूमवर निघालोय. आपली रूम बघा इथे मागे. माझा भाऊ उभा राहिलाय. बरोबर बीचच्या समोर आपली रूम आहे. रूमचे व्ह्यू दाखवतो. ही आपली रूम आहे, इथं आपण राहायला येतात.